ठाकरे बंधूंनी सहकुटुंब मुंबादेवीचं दर्शन घेतलंय। उद्या मुंबई महापालिकेच्या मतदानाच्या पूर्वीच ठाकरे कुटुंबानं सहकुटुंब दर्शन घेतलेलं आहे। या दर्शनाच्या आधीच उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेच्या शिवतीर्थवर दाखल झाले। त्यानंतर संपूर्ण ठाकरे कुटुंब मुंबादेवीच्या दर्शनाला दाखल झालं। मुंबादेवीच्या नावावरूनच शहराला मुंबई असं नाव पडलेलं आहे। त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या आधी ठाकरे कुटुंब मुंबादेवीच्या चरणी लीन झालेलं आहे। ठाकरे कुटुंब हे मुंबादेवीच्या चरणी लीन झालेलं आहे। सहकुटुंब त्यांनी मुंबादेवीचं दर्शन घेतलेलं आहे। यावेळी नवविवाहित जोडप्यासोबत देखील ठाकरे बंधूंनी फोटो सेशन केलं आहे।